आज सकाळी 6 वाजता मी गेलो तेव्हा सोनिया माझ्या जवळच होती. आता मला जाऊन 2 तास झाले तरी सोनिया तिथून उठलीच नाही. एक सामान्य माणूस होतो मी, अतिसामान्य आयुष्य जगत होतो. एक गंमत सांगू, आता मला एकदम स्वच्छ आठवतंय सगळं. बरोबर 8 वर्षापूर्वीची गोष्ट, साधारण 37-38 वर्षाचा असेल मी. मला नुकतीच बढती मिळाली होती. फारच थोड्या लोकांना मागच्या वर्षी बढती मिळाली होती, त्यात मी एक होतो. म्हणजे नक्कीच हातून काहीतरी बरं घडत असणार. नवीन काम, नवीन लोक, शिकत होतो जमेल तसं. बॉसची भक्कम पाठराखण होतीच. आमचा बॉस हा एक अजब रसायन होता. अत्यंत हुशार पण तितकाच शूर माणूस. खूप शिकायला मिळालं त्या माणसात. आमची 4-5 ऑफिसेस होती. बॉस सतत वेगवेगळ्या ऑफिसमध्ये फिरायचा. त्याच्या केबिनमध्ये नेहमी मोजकंच सामान असायचं. बाकी घरी एक मुलगी, बायको, अनु आणि आनंदी. घर आणि ऑफिस, ऑफिस आणि घर या 2 मितींशिवाय मला तिसरी मितीच माहिती नव्हती. सोनिया आयुष्यात आल्यापासून त्याला तिसरी मिती मिळाली. खरंच काय येतात काही लोक आयुष्यामध्ये. आपला काही कंट्रोल असतो का लोकांच्या येण्या जाण्यावरती? आहे उत्तर? असेल तर द्या. आता मला कुठूनही कोणाचंही ऐकायला येऊ शकतं पुढचे 12-13 दिवस. सोनिया माझ्याच टीम मध्ये का आली? तिची जागा माझ्या केबिनच्या समोरच का होती? ती नेहमी चुका करून सुधारणा करायला माझ्याकडेच का यायची? 2 मितींमध्ये चालणारा मी, मला हे कधी जाणवलंच नाही. मला कामांमध्ये ढिसाळपणा अजिबात आवडत नाही. 4-5 वर्ष अनुभव असल्याकडनं तर मुळीच नाही. आपल्याला त्याचा ड्राफ्ट रेडी पाहिजे. लेट्स गो थ्रू इट टुगेदर. हा अतिशय क्रुशियल रिपोर्ट आहे. तो झाल्याशिवाय आज कोणी घरी जाणार नाही. इज इट अंडरस्टूड? असाच एकदा महत्वाचा रिपोर्ट तिने सर्व सुखांसकट सगळ्या जगाला मेल केला. लूपमध्ये मी, माझा बॉस. ईमेल सेंड करायच्या आधी साधी प्रूफ रिडिंग नको करायला? आता बॉसच्या शिव्या मला खायला लागणार ही जाणीव मला बोचतच राहील. प्रोफेशनल असलो तरी शेवटी माणूसच ना आपण. सभ्यता सांभाळून जितकं खालून पाडून बोलता येईल तेवढं बोललो मी तुला. सोनिया, तुला कल्पना आहे तू नक्की काय केलं असते? सर, काय झालं? काही प्रॉब्लेम झालाय का? आपलं असं काय ठरलं होतं? आपलं असं ठरलं होतं की 2:30 वाजता तुम्ही मला तो ड्राफ्ट मेल दाखवणार आहात. प्लीज स्टॉप दिस. शेवटी मला न विचारता ती तशीच निघून गेली. मी मनातल्या मनात चडफडलो. बाकी काहीच करू शकलो नाही. जे व्हायचं तेच झालं. दुरुस्त करून ईमेल पाठवेपर्यंत बॉसने माझी घेतली. तुम्ही एकदा त्या कंपनीला जो मेल पाठवला बघितला त्याच्यामध्ये किती चुका आहेत आम्हाला. तुम्ही कोणाची माझ्याशी डिस्कस करत जा ना. आणि तुम्हाला कल्पना आहे का कंपनीमध्ये आता आपल्याला जवळजवळ 21 करोडचं ट्रान्झॅक्शन करायला लागते दर महिन्याला.
तुम्हाला आता कल्पना नाही काय झालं ते. You meet me in the conference room. We discuss with marketing department and also accounts department. मी पुरुष असल्याने सभ्यता पाळायची त्याच्यावरती कुठलीही बांधिलकी नव्हती. बघता काय निघा ना, निघा. म्हणतात ना, जैसी करणी वैसी भरणी. घरी जाताना जाम कावलं होतं. दिवसभर झालेल्या निस्तरण्यामध्ये रात्रीचे 9:30-10 वाजले होते. मी आणि सिक्युरिटी दोघंच उरलोय असं वाटलं होतं. सर तुमच्याशी जरा बोलायचं होतं. Can we discuss this tomorrow, please? It's already very late right now. प्लीज सर. Okay, ठीक आहे. बसा. सर फर्स्ट ऑफ ऑल आय एम एक्स्ट्रीमली सॉरी. आवाजात सच्चेपण असलं की जाणवतं माणसाला. आणि त्यावेळेला मी माणसात होतो. गो ऑन, खूप लेट झालाय. इतक्या महिन्यात पहिल्यांदाच मी तिच्याकडे शांतपणे बघत होतो. सुंदर वाटली ती मला. कुठेतरी दुपारी तिला मी फाडफाड बोललो होतो याचा गिल्टी कॉम्प्लेक्स होताच मला. ती बोलली, नक्की 5 मिनिटापेक्षा जास्ती बोलली. मुळात मी दमलो होतो, घरी जायचं होतं. सगळं ऐकलं असा दावा नाहीच माझा, पण अनुभवातून ऐकताना योग्य ठिकाणी मान हलवायची मसल मेमरी मात्र निर्माण झाली होती. तिला बाबा नव्हते, आई होती, मोठी बहीण होती लग्न झालेली. तिचा ब्रेकअप झाला होता आणि नव्हताही. या सगळ्याचा तिच्या कामावरती परिणाम होत होता. लक्ष विचलित होतं. मग मला जाणवलं, अरे ही इतक्या रात्री एकटी कशी जाणार. ठीक आहे, आता खूप लेट झालाय, आपण उद्या बोलूया. तुम्ही राहता कुठे. सर इथे जवळच. तुम्हाला लिफ्ट हवी. ओके. घरी पोचलो. आनंदी अजूनही जेवायची थांबली होती. जेवताना सगळ्या दिवसाभराचा नेहमीप्रमाणे आढावा झाला. काय आज काय उशीर झाला यायला. काय विचार नको यार, आज सगळा दिवसच एकदम. ती नवीन एक असिस्टंट आहे माझी, सोनिया म्हणून. 4-5 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, पण कामामध्ये इतक्या चुका असतात तिच्या. आज इतका महत्वाचा रिपोर्ट पाठवायचा मेहता आणि कंपनीला, आणि मी तिला सांगितलं होतं की बाई मला दाखव अडीच वाजता रिपोर्ट करून, राईट, आपण रिव्ह्यू करू आणि मग नंतर तू पाठव. तिने तसंच्या तसं सगळं, आणि माझ्या सगळ्यात माझ्या बॉसना, सगळ्या डिरेक्टर्सना, सगळ्यांना हे करून पाठवलं. त्याची काय रिपरकशन्स आहेत ना, अजिबात कल्पना नाही तिला. आनंदी तिच्या नेहमीच्या गोड पद्धतीने बोलली. आज ती जास्तीच गोड वाटली मला. झोपताना न चुकता अनुला बघूनच झोपायचो. सलील कुलकर्णीच्या दमलेल्या बाबाची कहाणी मी जगत होतो. अर्थात त्याच्यामधला शेवटचा अंतर माझ्या बाबतीत पूर्ण होऊ शकला नाही, पण ते नंतर माझ्या सल्ल्यानुसार तिने ब्रेकअपचा निर्णय पक्का केला आणि चक्क अंमलात पण आणला. मी का सुखावलो माहित नाही. सोनियाला आता माझ्याबद्दल सॉफ्ट करणार आहे असा मला भास होऊ लागला होता. पण सोनिया कामात चुका करतच होती. तिला मी ट्रेनिंगलाही पाठवलं. अच्छा हुआ मैडम आप मिल गई, मुझे आपसे से काम था. You know my assistant Sonia? Yes. Yeah, there have been a lot of concerns regarding her performance. I wanted to meet you regarding that. Good morning, all of you. Good morning. Today we are going to have a training session on email etiquettes. The schedule and agenda of the program is distributed to all of you. You can go through. पण नसेल कुवत एखाद्यामध्ये, काय करणार ती. पण आता तिच्याबद्दल उगाचच प्रोटेक्टिव्ह वाटायला लागलं होतं. सुरुवातीला मला असं वाटलं की ते वडिलकीच्या नात्याने असेल,
पण नंतर उगाच मी ऑफिसची लिफ्ट न घेता पायऱ्या चढायला सुरुवात केली. मग घरातच व्यायाम सुरू झाला. 2, 3, 60, 70. जॉगिंगला पण जाऊ लागलो. आनंदीला वाटलं हा तिच्या सांगण्याचा प्रमाण. वाढले ग जरा. मी सांगितलेलं फारच मनावर घेतलेली दिसते. मी तरी कशाला उगाच दुखावतील. बॉसनी शेवटी सांगितलंच. आता काही ऑप्शनच नव्हता. अमर, what happened about that Sonia case? सर ते तुम्ही आपण बोललो त्याप्रमाणे तिला परफॉर्मन्स इम्प्रुव्हमेंट प्लॅनमध्ये टाकलाय. Okay. तिने ट्रेनिंग्स पण अटेंड केली. त्याच्यानंतर तिचा परफॉर्मन्स पण मागच्या अपेक्षा होता तेव्हा आता जरा सुधारलाय. Hello. No, but I am not satisfied with that. Basically, do one thing here. You take a call. जास्त आता सुधारण्याचा मोका नको द्या तिला. काम करा, जरा विचार करा. 1 महिन्यावर ठीक आहे. तिची कंपनी मला आवडत असली तरी ही माझी कंपनी नव्हती. अतिशय महत्वाची प्रोजेक्ट चालू आहेत. याच्यामध्ये अशा चुका सुधारणं. दिस इज नॉट स्कूल ना माय डिअर. दिस इज नॉट स्कूल. बघा टू कॉल अँड टेल मी. ओके ओके. थँक्यू सर. थँक्स. बाय बाय. दुसऱ्या दिवशी तिचा वाढदिवस होता. सोनियाला एका महिन्यात जायला सांगितल्याची न्यूज सबंध ऑफिसवर पसरली होती. अरे वो सुना, सोनिया को निकाल दिया सर ने. हाँ यार, बहुत बुरा हुआ. आज तो बर्थडे भी है उसका. बर्थडे है? पता नहीं, चले आने दो. अच्छा बनवती गई. बाकीच्या स्टाफच्या मते ती कामचुकार आणि माझी फेवरेट असल्याने तिच्याजवळ कोणी जायचं नाही. साहजिकच त्या दिवशी तिला कोणी विश केलं नव्हतं. हेलो. सोनिया, मीट मी ॲट द कॉन्फरन्स रूम प्लीज. यस सर. मात्र मी आठवणीने तिला बर्थडे केक दिल्यानंतर तिचा चेहरा अनु जशी निरागसपणे हसायची त्याच्यापेक्षाही जास्त उजळला होता. स्ट्रेंज. काही क्षण गेल्यानंतरही किती लख लक्षात राहतात तुमच्या. माझी मजल आता, जर माझं लग्न झालं नसतं तर सोनिया माझ्या आयुष्यामध्ये आली असती आणि मग माझ्या आयुष्यात काय काय झालं असतं इथपर्यंत गेली होती. पण त्याच्या पुढे माझी मजलच जाणार नव्हती. सिनेमा थोडीच होता. सकाळपासून तुझा 4था चहा आहे आणि तिच्या रिलिव्हिंगला आता फक्त 4 दिवस उरले होते. आता माझ्या लास्ट डेला फक्त 4च दिवस उरले. कॉफी? चालेल. पण आज कॉफीचे पैसे मी देणार. का 4 दिवस उरले? नाही, तसं नाही. माझं लग्न ठरलं. हो. ओ म्हणजे? म्हणजे इतक्या लवकर, इतक्या अचानक? हो, मागे आपलं बोलणं झालं त्यानंतर माझा ब्रेकअप झाला. पण मला माझ्या आई आणि बहिणीचा विचार करायला हवा ना. आणि आई जरा मागे लागली होती लग्नासाठी. त्यामुळे म्हणून तू लग्न करतेस? मी बोलू तुझ्या आईशी. आणि त्याने काय होणार? पुन्हा ब्रेकअप? नाही, तसा नव्हतं म्हणायचं मला. आणि तुझ्या मागच्या ब्रेकअप बद्दल? वेल, मी सांगितलंय त्याला खरं खरं सगळं. आणि तरी सुद्धा तो लग्नाला तयार झाला आहे. That's nice. I'm happy for you. थँक्यू. लग्नाला नक्की यायचं हं. वेल, मला खरंच आवडलं असतं. पण तुला माझं शेड्यूल माहिती आहे. त्यावेळेला मी टूरवरती असेल. खरंच जमणार नाही का? आय एम सॉरी. नाही जमणार. इन दॅट केस आजची आपली भेट ही शेवटची भेट आहे. कारण उद्यापासून मला हेड ऑफिसला बोलावलं फायनल फॉर्मॅलिटीज पूर्ण करायला. सो
Well, all the very best. Yes, So we'll catch up sometime soon. definitely. Till then, you must take care of yourself, Sonia. Yes, you too, Amar. I mean, sir. Take care of yourself. आज तिन्ही कॉफीचे पैसे भरले. मी आता खरंच गंभीर झालो होतो. मला आनंद का होत नव्हता? काम यथातथा आणि बॉस व एचआरचा विरोध असूनही तिला रिलिव्हिंग आणि रिलिव्हिंग लेटर मिळण्यामध्ये कुठलाही प्रॉब्लेम झाला नाही. अर्थात याचा उल्लेख मी तिच्याकडे कधीच केला नाही. लग्नाला मी गेलो नाहीच, टूरचं निमित्त दिलं. मग अधूनमधून मला तिच्याबद्दल कळत होतं. लग्नानंतर ती दुसऱ्या शहरात गेली, नवीन जॉब लागला. आपणहून मी कधी तिच्याबद्दल कोणाला विचारलं नाही. उगाचच आपल्या भावना कोणाला कळल्या तर. मी पण सर्वार्थाने पुढेच गेलो. पण सोनी आठवतच राहिली. 2 वर्ष वाढदिवसाला तिला SMS केले. 3ऱ्या वर्षी तिचा रिप्लाय आला नाही. थोडंसं वाईट वाटलं, पण मग मधली वर्ष अशीच गेली. अचानक ते अक्रीत घडलं. माझी आनंदी आणि अनु त्यांच्या आजोळी येताना मला कायमचे सोडून दिले. खूप आठवण येणार, तुझी आठवण येणार, आईची आठवण येणार. ओके, लवकर लवकर परत ये. हा, ओके. उद्या येतोय आम्ही. लक्षात आहे ना तुझ्या? येतोयच ना घ्यायला आम्हाला. आज मी इतक्या सहजपणे बोलतोय कारण आता पुढच्या 12-13 दिवसात मला कळेलच नक्की कुठे आहेत त्या. पण त्यावेळेला मी पिळवटून निघालो होतो. माणूस असतो आणि अचानक नसतो. मी 3 दिवसातच ऑफिस रिझ्यूम केलं. कुठलीही कर्मकांड केली नाही, क्षौरही केलं नाही. तुम्ही? ऑफिस रिझ्यूम केल्यानंतर पहिल्या संध्याकाळी स्वतःच्या चावीने घर उघडताना कॉरिडॉरमध्ये पहिल्यांदी शेजारी असल्याची जाणीव झाली. त्या गेल्यावर घर नुसतं खायला उठायचं.
कंपनीची उलाढाल आता वाढली होती. त्यात माझाही वाटा आहे हे आता सगळ्यांना पटलं होतं. नवीन नवीन जबाबदाऱ्यांची आता सवय झाली होती. मी मुद्दाम फिरतीचं काम घ्यायचो. बॉसनी अचानक कंपनी सोडली. मी त्याला रिप्लेस केलं. Congrats. Congratulations. Please, have a seat. No. You deserve it. You deserve it, my dear. Please go ahead. आता सगळं तुला सांभाळच. ऑल द बेस्ट. थँक्यू सर. थँक्यू. मग एक दिवशी असाच मी हैदराबादला कामासाठी गेलो होतो. परत निघायच्या आधी मी थोडं फिरायला म्हणून बाहेर पडलो. समोरच एक कॉफी जॉईंट होता, तिथे शिरलो. Hi sir, good morning. हाय, गुड मॉर्निंग. कॅन आय हॅव वन तेरो मसाला फ्राफे? Is Yeah. that how you spell? Yeah. Yeah, I would like to have one, please. Okay sir. नजर वर गेली आणि स्तब्ध झालो. समोर सोनिया होती. एकत्र काम केलेले उणे पुरे 5 महिने झटझट डोळ्यासमोरून गेले. हो म्हणजे कसे आहात? मी ठीक. तुम्ही कशा आहात? छान चाललंय. लॉंग टाइम हा. 8 years. या. बिझनेस. मला मनातून खूप आनंद झाला तिला बघून. तिच्याही चेहऱ्यावरती आनंद आहे असा मला भास झाला. तुम्ही इथे कशा काय? तू चालेल. मी इथे जवळच राहते. हा ऍक्च्युली माझा फेवरेट जॉईंट आहे, त्यामुळे बरेचदा येते इथे. माझ्या मनामध्ये अनेक भावनांचा कल्लोळ होत होता. मी शक्य तितका नॉर्मल राहायचा प्रयत्न करत होतो. ओके अमर, कधीपर्यंत आहात? उद्या संध्याकाळची फ्लाईट. मग काहीही कारण न देता उद्या लंचला यायचं. तिथूनच एअरपोर्टला निघता येईल तुम्हाला. पण नो पण, यू मस्ट कम. पण तुमच्या घरचे त्यांना उगाच डिस्टर्ब नको. मी म्हणलं ना, मी एकटीच आहे. ओके, ॲज यू से. ओके गुड. मला निघायला हवं जरा, पण आपली ही अचानक भेट सेलिब्रेट करायला कॉफी. या, व्हाय नॉट. मेक इट 2 प्लीज. पण यावेळेला पैसे मी भरणार. ओके. तिने दुसऱ्या दिवशी घरी लंचला यायचा हट्ट धरला. मी नाही म्हणू शकलो नाही तिला. हाय. हे हॅलो, दिस इज फॉर यू. होप यू लाईक इट. थँक्यू. सोनिया अप्सरा दिसत होती आज. थँक्स अगेन. आणि कुठलीही कारण न देता ती आता माझ्यापेक्षाही सुस्थितीत होती. तिच्या एकंदर राहणीमानावरनं सहज अंदाज बांधता येत होता. छोटीशी विनंती आहे. काय? तुला थोडंसं कठीण जाईल, पण मला आरेतुरे केलंस तर जास्ती आवडेल. बरं अमर, इट्स टाइम फॉर लंच. लेट्स गो. लेट्स गो. कम. मस्त लंच झालं होतं आज सोनिया. खूप दिवसाने असं मनापासून जेवलो. थँक्स अमर. पण मी आलो तेव्हापासून तू कामामध्येच आहेस. आले रे, 2 मिनिट. ओके. बोलो. सुरुवातीला मी अवघडला होतो. तिनेच बोलतं केलं मला. मी सध्या फ्रीलान्सिंग करते. लहानपणापासूनच कार्टून्स छान जमायचे मला. आता तोच माझा व्यवसाय झालाय. That's nice. पैसाही छान मिळतो. Yeah.
बोलताना कळलं की आता ती इथेच सेटल झाली आहे. लग्नात असली तरी आता बंधनात नाही. नवरा चांगला होता, बट दे ग्रू अपार्ट बोलली. सेपरेटेड, फाइल्ड फॉर डिवोर्स्ड, मूलबाळ पण नाही. आशिष बद्दल, my husband, or should I say my ex-husband? Sorry, I did not know about that. It's okay. Actually, we grew apart. खूप प्रयत्न केला दोघांनी सावरायचा. It didn't work out. पण यावेळी मला अजिबात आनंद झाला नाही. एकदा तुम्ही मृत्यू जवळून बघितला की दुसऱ्याच्या फाटक्यामध्ये पाय टाकणं तुम्ही पूर्णपणे बंद करता. सो घरी सगळे कसे आहेत? आनंदी आणि अनु काय म्हणतायत? अनु शुड बी आता टीनेजर ना? Well, I lost them 5 years ago. Yeah, they were on their way back from the native and they met with an accident. I'm so sorry. Not for holding your hand, but what you've been through. Yeah. I think it's time for me to go. अजून भरपूर वेळ आहे. आता निघायची वेळ झाली तसा मी अस्वस्थ झालो होतो. कदाचित ही सोनियाची माझी शेवटची भेट. ऍक्च्युली एक कन्फेशन, कदाचित कशाला नक्कीच. पण सोनिया कधी भावविश्वात गेलीच नाही आपल्या. फक्त 5 महिने एकत्र काम केलं आपण तिला सगळं खरं खरं सांगून टाकावं का? मला परत हे सांगायला जमेल की नाही मला माहिती नाही, पण तू मात्र लक्षात ठेव सोनिया, आय लव्ह यू. All these years, I thought you hated me. निघताना मोबाईल नंबर दिले घेतले. तिने चक्क मिठी मारली मला. अवघडलो मी. मग सतत ती भेटतच राहिली. कधी फोनवर, कधी इंटरनेटच्या कृपेने, कधी 1-2 वेळा ती मुंबईत आली तेव्हा, कधी मी हैदराबादला गेलो तेव्हा. आता आमचं गणगोत सगळ्यांना कळलं होतं. आता माझ्या कामाचा ताण खूप वाढला होता. 3 महिन्यापूर्वी अचानक मला हार्ट अटॅक आला. ऑफिसमधल्या स्टाफने तातडीने हॉस्पिटलमध्ये अडवलं. एक्चुअली क्रिटिकल कंडीशन है, उनको मायोकार्डियल इन्फॉर्क्शन हुआ है, यानी सीवियर हार्ट अटैक आया हुआ है. डॉक्टरने पूर्ण बेड रेस्ट सांगितलं. एक्चुअली हमारा ऑफिस स्टाफ है, जवळच्या कोणाचा नंबर? अर्थात सोनिया. उनको आप इन्फॉर्म कर दो, उनको बुला दो. आई थिंक हमको सोनिया जी को कॉल करना चाहिए. हाँ. ती धावत आली सगळे टाकून. हेलो सोनिया जी. पुढचे 3 महिने तिने माझं सगळं होतं नव्हतं ते केलं. नर्स सुद्धा लाजेल अशी सर्व कामं केली मी. मग साधारण 1 महिन्यापूर्वी मला आठवण असं झालं. मग साधारण आठवलं ते 15-20 दिवसापूर्वी. या बस. ॲक्च्युली पहिल्यापेक्षा कंडिशन जरा वाईटच आहे. डॉक्टर, काय होप्स आहेत? होप्स फार कमी आहे. आपण कोण, त्यांच्या वाईफ का? हो, मी त्यांची वाईफ. होप्स फारच कमी आहे. काहीच दिवसांचा प्रश्न आहे.
सोनिया अर्जवानी बोलली, त्या दिवशी तुम्हाला बोलला होतास तुला माझ्याशी लग्न करायचं होतं, आपण लग्न करूया अमर. मग काल दुपारी कुठल्याशा पेपरवरती क्षीणपणे मी सही केली आणि 4-5 लोकांनी टाळ्या वाजवल्या. बस. त्यानंतर सोनिया मला सोडून गेलेलीच नाही फारशी. मी गेलो तेव्हा ती माझ्या जवळच होती. आज सकाळी 6 वाजता मी गेलो, आता मला जाऊन 2 तास झाले, पण सोनिया उठलीच नाही माझ्याजवळ. पूर्ण विराम.